नमस्कार, माता हिंगला टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. दूषित पाण्यामुळे धुळ्यातील नागरिक हैराण. धुळे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत विविध ठराव मंजूर. भगवा चौकात 10वीचा निकाल बघण्यासाठी विद्यार्थी पालकांची गर्दी. एसटी संपामुळे प्रवाशांची एकच तारांबळ. जीर्ण इमारती काढून घेण्याचे धुळे मंडपाचे आवाहन. आणि संपामुळे शिरपूर बस स्थानकात प्रवाशांचे हाल. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. धुळे महानगरपालिकेच्या प्रशासकीय विभागात हलगर्जीपणा हा विषय चांगलाच रंगतोय. परंतु या हलगर्जीपणामुळे शहरातील नागरिकांना शारीरिक अडचणींना सामोरे देखील जावे लागत आहे. या दिवसेंदिवस निर्माण होत असलेल्या शारीरिक अडचणींमुळे आज नागरिकांचा जीव धोक्यात आल्याचे चित्रही समोर येत आहे. त्यामुळे नागरिक मनपा प्रशासनावर चांगलाच रोष व्यक्त करीत आहेत. धुळे देवपूर परिसरातील नेहरूनगर ते मोचीवाडा येथील नागरिक धुळे मनपा प्रशासनाला नित्य नियमाने कर भरत असतात. तरीही त्याबदल्यात मनपा प्रशासनाद्वारे तसेच संबंधित नगरसेवकांद्वारे कुठल्याही सोयी सुविधा पुरवल्या जात नाहीत. अशा समस्येची तक्रार येथील नागरिकांनी मनपा प्रशासनाला केली असता उलट पक्षी मनपा प्रशासनाद्वारे कान असून बहिऱ्याची भूमिका वटवली जात आहे असेही नागरिक बोलू पाहत आहेत. सध्या तर मोचीवाडा परिसरातील पिण्याच्या व्हॉल्डची परिस्थिती एवढी गंभीर झाली आहे की परिसरातील गटारींमधून वाहून जाणारे सांडपाणी व्हॉल्डमध्ये जाऊन हे दूषित पाणी नागरिकांना प्यावे लागत आहे. नळांना पाणी आलं तर पाणी हे शुद्ध नसून दूषित व दुर्गंधीयुक्त जाणवतंय. त्यामुळे अशा दूषित पाण्यामुळे मोचीवाडा काय तर संपूर्ण नेहरूनगर येथील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येऊन जीव धोक्यात आला आहे. या समस्येची येथील रहिवाशांनी मनपा प्रशासनाकडे तक्रार केली असतानाही आज पावेतो येथील रहिवाशांना मनपा प्रशासनाद्वारे कुठलीच फलश्रुती मिळाली नाही. म्हणून मनपा प्रशासनाने आता आपल्या अंगावरील पांघरलेलं गेंड्याचं कातड अगोदर बाजूला झटका आणि या समस्येचं निराकरण करा अशी संतापजनक प्रतिक्रिया येथील नागरिक माता हिंगला वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त करीत आहेत. बोलू, मी सुनील वसंत कांबळे, राहणार संत रोहिदास गार्डन मोचीवाडा. आमचा एरिया मोचीवाडा आहे, सावरकर रोडवरील लिकेज होतं, त्यांनी रिपेअर केला पण ते रिपेअर करताना त्याच्यात आता त्यांनी पूर्ण काम केलं नाही. लक्ष करताय, दुर्लक्ष करताय. खड्ड्यात गटरीचं पाणी येतं, तोच नळाला आम्हाला येत आणि हे 15-20 दिवसापासून. आणि याच्यापूर्वी गटरात पाणी येत होतं, नळा गटरीचं पाणी येत होतं नळा. तुमची काय मागणी आहे? आमचं हे सर्व काम क्लिअर करून द्यावं नगरपालिकेने ही विनंती. आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, कोणी काही दाद घेतली नाही. इंजिनियर नगरसेवक सांगा कोणी काही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पण गेलो होतो मी, तरी त्यांनी काही लक्ष दिलं. जानेवारी फेब्रुवारी 2 महिने परत गेलो, सीओंना महापौरना भेटलो, कोणी काही लक्ष दिलं. संवर्ग 2 या प्रवर्गातील शिक्षकांच्या बदलीसाठी अंतरासाठी एसटी महामंडळाचा दाखला ग्राह्य धरण्यात यावा असा ठराव धुळे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत पारित करण्यात आला. धुळे जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषदचे अध्यक्ष शिवाजी दहिते यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा झाली. सभेत उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, महिला व बाल कल्याण समितीच्या सभापती वंदना गुजर, शिक्षण सभापती नूतन पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जालिंदर आभाळे आदी उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या नुकत्याच बदल्या झाल्यात. यात काही शिक्षकांनी संवर्ग 2 साठी अंतराचा पुरावा म्हणून एसटीचे दाखले सादर केले होते. मात्र जिल्हा प्रशासनाने अंतरासाठी एसटी महामंडळाचा दाखला ग्राह्य धरू नये अशा सूचना दिल्या होत्या.
मात्र आज झालेल्या सभेत अंतरासाठी एसटी महामंडळाचा दाखला ग्राह्य धरण्याचा ठराव करण्यात आला. तसेच जिल्ह्यात बोंड अळीमुळे कापूस उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यांना मदत मिळावी म्हणून शासनाने 203 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून 52 कोटींचा पहिला हप्ता दिला आहे असेही यावेळी सांगण्यात आले. कपाशीची पीक पाणी लागली आणि पंतप्रधानांमध्ये त्यांचे नाव आले. माहिती घेते दुरुस्त करता येईल ऐका ना तलाट्याचा विषय त्यावेळी म्हणतो तलाट्याचा मी ऐका ना कोण साहेब तुम्ही त्याचं निवेदन मी कलेक्टर साहेब म्हणून त्यांनी सांगितलं ते तहसील करण्यात येणार म्हणत साहेब आम्ही तहसील दानावर लागत दिला तर तुमच्या आज जसं लोक आहे साजरा म्हणजे जे एक वेळ 15 नोंद दिला आता आम्ही करणार आणि आमचा विषय संपला हे त्यांचं उत्तर. मग त्यांना परत सांगितलं तुम्हाला कलेक्टरने आज असं त्याचा एंडॉर्समेंट मारून पाठवलेलं आहे या सर्व लोकांना मिळतात त्यात 35 लोकांचे सातबारे त्यांच्या अर्जासमोर जोडलेले आहेत त्याच्यात पीक पाणी लावलेले त्यांची कर्ज घेताना विम्याची रक्कम कापलेली आहे आणि याच्या जर होत नसेल तर त्यांनी न्याय कोणाकडे मागा मग तसे लढा म्हणतो मी तपासून बघतो करतो ही यंत्रणा म्हणजे कदाचित तुम्हाला तरुण कृतीकडे पहिला हवा मी कामाचा अधिकाऱ्यांना अनुरूप कोणत्या असा प्रश्न होतो सरकारची या सभावर आणि या माझ्या भागात माझे सहकारी पदाधिकारी अधिकारी आणि पदाधिकारी एकाच प्रकारचे दूर जाते हे बॅलन्स चालत हा सरकार या मताचे एकाच्यासाठी चालणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक मंडळाच्या वतीने वेगवेगळ्या विभागीय मंडळाने घेतलेल्या इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल आज दिनांक 8 जून रोजी जाहीर झाल्याने विद्यार्थी व पालकांनी निकाल बघण्यासाठी व प्रमाणपत्र घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. अशा पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना सोयीस्कर व्हावे तसेच त्यांची आर्थिक पिळवणूक होऊ नये यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी युवा सेनेतर्फे मोफत निकालाची प्रत वाटप करण्यात आली. यावेळी असे सांगण्यात आले की शिवसेना युवा सेनेतर्फे वेगवेगळे सामाजिक उपक्रम हे युवक विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येतात त्या अनुषंगाने हा सामाजिक उपक्रम विद्यार्थी व पालकांना सोयीस्कर व्हावा म्हणून ठेवण्यात आला होता व यावेळी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे युवा सेनेतर्फे हार्दिक अभिनंदनही करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे जिल्हा युवा अधिकारी एडव्होकेट पंकज गोरे सहसचिव ऐश्वर्या अग्रवाल संदीप मुळी हरीश माळी जितेंद्र पाटील स्वप्नील सोनवणे आदी उपस्थित होते. युवा सेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस 13 जून रोजी असून धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे 5 जून ते 30 जून दरम्यान आदित्य महोत्सवाचं आयोजन त्यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेले आहे. दरवर्षी युवा सेनेच्या माध्यमातून शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांचं काम हे आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात येते. यंदाचं 10वीच्या विद्यार्थ्यांना मोफत निकाल व निकालाची प्रत देण्याचं काम हे आमचं यंदाचं 6वं वर्ष असून सर्व पालक आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांच्या सोयीसुविधेसाठी हा निकाल इथे भगवा चौकात उपलब्ध केला जातो. धुळे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना जे उत्तीर्ण झाले आहेत त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन वाढदिवसासाठी हार्दिक शुभेच्छा. ज्या विद्यार्थ्यांना कमी गुण किंवा अनुत्तीर्ण झाले असतील त्या विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे जे मार्क आहेत किंवा हे तुमचं जे मार्केट आहे तो एक कागदाचा तुकडा आहे आणि तुमच्यावर प्रेम करणारे देखील तुम्ही कोणाचे तरी काळजाचे तुकडे आहेत याचा विचार करून अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्यामुळे कोणतीही परीक्षा ही पहिली किंवा शेवटची नाही परीक्षा ही परीक्षा आहे. आज फेल तर उद्या पास त्यामुळं जे अनुत्तीर्ण झाले असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी पुन्हा जोशाने तयारी लागावं. तुमचं आयुष्य हा कागद ठरवणार नाही म्हणून सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. तसेच भाजपाच्या युवा अध्यक्षांकडून देखील शहरातील गल्ली नंबर 4 बांबू गल्ली येथे आयोजित कार्यक्रमात इयत्ता 10वी परीक्षार्थी विद्यार्थ्यांना
मोफत निकाल प्रमाणपत्राची प्रत देऊन त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी युवा अध्यक्ष कुणाल चौधरी, युती अध्यक्ष अमृता पाटील, सचिन जाधव, सागर कोडगीर, भूपेश बडगुजर, जयेश मावरे, रत्ना भदाणे, रोशनी भदाणे आदी उपस्थित होते. भारतीय जनता युवा मोर्चा धुळे महानगराच्या वतीनं ज्या पद्धतीने आपण मागे गेल्या 12वीचा रिझल्ट गेल्या 30/5/2018 रोजी भाजप कार्यालयाच्या ठिकाणी विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन ठेवण्यात आला होता, त्याच पद्धतीने आपण इयत्ता 10वीचा आज निकाल असल्याने आणि विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन भारतीय जनता युवा मोर्चा धुळे महानगराच्या वतीनं या ठिकाणी आज 10वीचा निकाल व त्याची प्रत देण्याचा प्रोग्राम हा या ठिकाणी ठेवण्यात आला. तसेच भरपूरशा विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा उपभोग घेतला आहे व विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता संप पुकारल्याने प्रवाशांची मोठी तारांबळ उडाली, त्यामुळे प्रवाशांनी परिवहन विभागावर चांगलाच रोष व्यक्त केला. प्रलंबित मागण्यांची त्वरित पूर्तता होण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांद्वारे संप पुकारण्यात आला, परंतु या संपाची प्रवाशांना कुठलीच पूर्वसूचना नसल्याने प्रवाशांना आश्चर्याचा धक्का बसला. धुळे मध्यवर्ती बसस्थानकात प्रवाशांना संपाचं चित्र दिसताच प्रवाशी गोंधळात पडून आपली पायवाट खासगी वाहनांकडे वळवत होते, परंतु काही प्रवाशांनी मात्र या अचानक संप पुकारलेल्या निषेधार्थ चांगलीच नाराजी व्यक्त केली. पण अचानक उचलण्यात आल्याच्या संपाच्या पवित्र्यामुळे लहान चिमुकल्यांचे देखील हाल होत असल्याचे निदर्शनास आले. मी सुनील गोकुळ शेठ आहे. मी गेल्या 1.5 तासापासून एसटीच्या आवारात उभा आहे, सीबीएसला मेन बस स्टँडला धुळ्याच्या, आणि गेल्या 1.5-2 तासापासून काही गाड्या कोणीच नेत नाहीये. सर्व कंडक्टर आणि ड्रायव्हर हे संपावरती उतरले, पण हा यांचा संप पूर्वनियोजित नसून पेपरामध्ये कोणत्या प्रकारे जसं त्यांनी मेन्शन केलं नाही तसं त्यांनी सांगितलं नसताना अचानक प्रकारे हा संप जो पुकारला त्यांनी, त्याचा परिणाम सर्व या ग्राहकांवरती प्रवाशांवरती होतोय. आणि सर्वजण नोकरीवाले अपडाऊन करणारे आहे, या सर्व अपडाऊन आणि सर्व नोकरीवाले आणि सर्व महिला लहान मुलं यांना अतिशय त्रास होतोय. उन्हाचे दिवस आहे, सर्वांची तारांबळ उडते, तरी यांनी अचानक प्रकारे आज संप पुकारलाय याचा आम्ही सर्व प्रवाशांच्या मार्फत याचा जाहीर निषेध करतो. अशा प्रकारे ही जी सुव्यवस्था सर्व डबघाईत आलेली आहे एसटी महामंडळाची, या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा यांनी हे विचारायला पाहिजे की बाबा संपाशी अचानकपणे पुकारून जो काही निर्णय घेतात आणि प्रवाशांच्या अशा अतोनात हाल करतात याला कारणीभूत कोण आहे आणि कशामुळे संप पुकारतात याचं देखील वरिष्ठांनी यांनी सांगायला पाहिजे आणि त्याप्रमाणे नियोजित असं यांनी पूर्वनियोजित करून सनी यांनी डिक्लेरेशन करायला पाहिजे, जेणेकरून प्रवाशांचे हाल होणार नाही किंवा प्रवासी हा आपला नित्यानं कार्यक्रम तो बदलून सनी तो दैनंदिन कामामध्ये जो राहतो तर त्याचा तो वेळ वाया राहतोय. आज आणि गेल्या 2-3 तासापासून या ठिकाणी प्रवाशांचे हाल होते, तर या सर्व प्रवाशांचे देखील यांनी विचार करायला पाहिजे सहानुभूतीने. अचानक संप झाल्यामुळे कोणालाच काही कल्पना नव्हती, इथे आल्यावर लक्षात आलं की संप आहे आणि आमची इतकी मोठी फजिता होती आणि नेमकं लग्न सीझन किंवा सुट्ट्यांमध्ये जाणं येणं आहे आणि सगळंच कमीत कमी पेपर 2 दिवस आता ही किती हॅरेसमेंट आहे. प्रवासाला निघालो आणि इथं आलो, बस सगळ्यात मोठं एक आम्ही धुळ्याचं आम्ही चांदवडला चाललेलो आहे अधिक माससाठी. असं बसचा संपवत त्यांनी अगोदर सांगितलं असं तर माहिती पडलं असं, ते अचानक बोललं त्यांनी, त्यामुळे आमचे प्रवाशांचे सर्वांचे हाल होत आहे. आम्ही आवलकी मायरे. कितना टाइम हुआ यार? एक घंटा. आपको मालूम था क्या संप? नहीं मालूम नहीं था. सहभागी का तुम्ही? नहीं का. पावसाळ्याच्या पूर्वसंध्येला धुळे शहरातील तकलादू तसेच अतिशय जीर्ण व अतिधुक्यात असलेल्या इमारती पाडून घेण्याच्या तसेच दुरुस्ती करून घेण्याचे आवाहन धुळे मनपा अंतर्गत व आपत्ती व्यवस्थापकाकडून इमारती मालकांना देण्यात आले, अशी माहिती मनपा उपायुक्त रवींद्र जाधव यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
सध्या वरुण राजा बरसायला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील अतिशय दयनीय व अतिधोक्यात असलेल्या इमारतींना पाळण्याचे तसेच दुरुस्तीसारख्या इमारतीस दुरुस्ती करण्याचा आदेश इमारती मालकांना मनपा तसेच आपत्ती व्यवस्थापन मंडळाकडून देण्यात आला आहे. कारण पावसाळ्याच्या पूर्वसंध्येला या इमारती केव्हा व कधी पडून येतील याचा थांबपत्ता देखील लागणार नाही, परंतु त्यामुळे आपल्या जीवास देखील धोका पोहोचू शकतो. म्हणून या समस्येची त्वरित दखल घेऊन इमारती मालकांनी आदेशाचे पालन करावे असेही उपायुक्त रवींद्र जाधव यांनी सांगितले. या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. जून पासून धुळे शहरात सुद्धा एक दोन वेळेस पाऊस झालेला आहे. त्या अगोदरच धुळे महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत धुळे शहरातील ज्या धोकादायक इमारती आहेत त्यांना जाहीर निवेदन वर्तमानपत्रातून देऊन आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी त्यांच्या इमारती ज्या अतिधोकेदायक असतील त्या उतरून घ्याव्यात किंवा ज्या दुरुस्त करण्यासारख्या आहेत त्या दुरुस्त करून घ्याव्यात, जेणेकरून पावसाळ्यात पाऊस पडून ते इमारती पडून जीवितहानी व वित्तीयहानी होणार नाही यासाठी वर्तमानपत्रातून पुणे महानगरपालिकेतर्फे जाहीर निवेदन देण्यात आलेलं आहे. अचानक राज्य परिवहन मंडळाकडून संप पुकारला गेल्याने प्रवाशांची एकच धावपळ उडाली. शिरपूर बस स्थानकात परिसरासह आधी बड्या शहरांमधून प्रवासी आल्याने आता गावी कसं जायचं असा पेच पडत होता. त्यामुळे काही प्रवाशांनी खासगी वाहनांकडे धाव घेऊन आपली नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे कर्मचारी आजपासून संपावर गेल्याने बाहेर गावी व परराज्यात जाणाऱ्या प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते. महाराष्ट्राची जीवन वाहिनी समजली जाणारी अर्थात लालपरी एसटी ही देखील धावत नसल्याने प्रवाशांचे हाल होत होते. त्याचप्रमाणे संपामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रावर देखील मोठा परिणाम झाल्याचे दिसून आले. पटेल ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी मी दररोज बसने जातो व सवलत पासही काढले, परंतु बस बंद असल्यामुळे मला प्रत्यक्ष कल्पना नव्हती, त्यामुळे मला आज खाजगी वाहनाने जातो आहे. त्यामुळे वेस्टी डे पोणे हे असं न करता आम्हाला पहिले कल्पना दिली असती तर आम्ही पहिले काहीतरी केलं असतं, शिक्षकांना सांगितलं असतं आमचे पिरियड चेंज करायला, परंतु असं न झाल्यामुळे आमचे शैक्षणिक नुकसानही होत आहे. आम्ही येले इथं सकाळपासून बडोद्याला जायचं आहे, पण आम्हाला एक बी परवाशीची बस नाही भेट राहिली, काय करायचं आता? आम्हाला मालेगाव जायचं होतं. आम्हाला माहीत नव्हतं येते बंद आहेत असं, पण माझ्यासोबत लहान मुलं आहे, यायला साधन तुम्ही करा. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दूषित पाण्यामुळे धुळ्यातील नागरिक हैराण. धुळे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या सभेत विविध ठराव मंजूर. भगवा चौकात 10वीचा निकाल बघण्यासाठी विद्यार्थी पालकांची गर्दी. एसटी संपामुळे प्रवाशांची एकच तारांबळ. जीर्ण इमारती काढून घेण्याचे धुळे मनपाचे आवाहन. आणि संपामुळे शिरपूर बस स्थानकात प्रवाशांचे हाल. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.